नमस्कार, मिमे's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण पापडाची चटणी करणार आहोत। तर आपण पापड भाजून घेऊ। आता गॅस हे करून घेऊ, पेटवून घेऊ। आपण पापड भाजून घेऊ। उडदाचे पापड आहे ते चांगले भाजून घ्यायचे। तीन पापड घेतलेत मी। तिन्ही पापड भाजून घेऊ आपण। म्हणजे लगेच खायचं असेल तर हिरवी मिरची घालायची आणि तुम्हाला म्हणजे करून ठेवायची असेल तर लाल तिखट घालायचं। ते टिकतं, एक दोन दिवस टिकतं चांगलं, जास्त दिवस नाही ठेवायचं। वरण भातासोबत छान लागते पापडाची चटणी आणि झटपट होती लवकर आणि चवीला पण खूप छान असते। कढई ठेवून देऊया, तेल घालून कुस करून घ्यायचे। त्याला मी कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या मी 3-4। थोडे जिरे घालून घेऊ आपण। हिरव्या मिरच्या घेतल्या तुम्ही बारीक बारीक कापून। हे मला लगेच खायची आहे आम्हाला। थोडीशी हळद घालू आपण याला, जास्त नको आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं लाल तिखट घालायचं। हे आमचं गावाकडचं तिखट असतं म्हणून जसं जाड जाड असतं। लगेच कलर येतो। त्यात आपण हे कुस करलेलं पापड घालून घेऊ आपण आता ह्याला। किती सोपी आहे, 2 मिनिटाची रेसिपी आपली। कोथिंबीर घालून घेऊ आपण याच्यावर। बघा किती सुंदर दिसतोय कलर। थोडासा कच्चा राहिला ना पापड भाजताना तो पण छान तळून जातो। झाली आपल्या पापडाची चटणी। बंद करू आपण गॅस आता। बाउल मध्ये काढून घेऊ आपण याला। आपण मीठ याच्यासाठी नाही घातलं की पापडामध्ये आधीच मीठ जास्त असतं। तुम्हाला याच्यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर टाकू शकता। करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा। माझ्या चॅनल फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला पण मला लाईक करा।